हॅलो फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण सर्वात सोपी अशी दम चिकनची रेसिपी पाहणार आहोत। रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। दम चिकनसाठी आपल्याला तळलेला कांदा लागणार आहे। त्यासाठी येथे मी 4 कांदे उभे कट करून घेतले आहेत। आता याला आपण तळून घेऊया। येथे मी तेल गरम करून घेतले आहे। आता यामध्ये तळण्यासाठी कांदा घालून घेऊया। गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे। आता मीडियम गॅस फ्लेमवरच आपल्याला कांदा हा छान ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे। तीन 4 मिनिटांनंतर बघू शकता कांदा छान ब्राऊन झालेला आहे। आता याला आपण काढून घेऊया। येथे मी सर्व कांदा तळून घेतला आहे। आता आपण चिकन मॅरिनेशन करून घेऊया। येथे मी चिकन 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे। आता आपण याला मॅरिनेशन करून घेऊ। ज्या कढईमध्ये मी चिकन शिजून घेणार आहे तीच कढईमध्ये मी चिकन मॅरिनेशन करून घेत आहे। यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेत आहे, 2 चमचे धने पावडर, 2 चमचे गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, आणि 1 चमचा चिकन मसाला घालून घेऊ। हिंग, येथे मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि 3-4 हिरव्या मिरच्या याची मिक्सर जारमध्ये थोडं पाणी घालून फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे। ही पेस्ट घालून घेऊया। आता यामध्ये आपण तळून घेतलेला हा सर्व कांदा यामध्ये घालून घेऊ। येथे मी अर्धा लिंबू घेतला आहे। आता याचा रस घालून घेत आहे। बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया। आणि अर्धा वाटी दही घेतला आहे ते घालून घेऊ। येथे मी 1.5 चमचा मीठ घालून घेत आहे। कांदा तळून घेतलेलं अर्धी वाटी तेल घेतलं आहे ते घालून घेऊया। आता सर्व मसाले चिकनला छान लावून घेऊया। सर्व मसाले मी इथे चिकनला छान लावून घेतले आहे, छान मिक्स करून घेतला आहे। आता यामध्ये मी कसुरी मेथी घालून घेत आहे। हे पण छान मिक्स करून घेऊ। मिक्सर जारमध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट तयार केली होती, त्याचं हे मसाल्याचं पाणी हे मी 2-3 चमचे घालून हिसळून घेतलं आहे, ते पण यामध्ये घालून घेतलं आहे। आता यावर आपण झाकण ठेवून देऊ आणि 1 तास मी इथे चिकन मॅरिनेशन करण्यासाठी ठेवणार आहे। तुमच्याकडे वेळ असेल तर 2-3 तास किंवा रात्रभरही आपण मॅरिनेशन करून ठेवू शकतो। येथे मी 1 तास चिकन मॅरिनेशन करून घेतलं आहे। आता आपण चिकन शिजून घेऊया। आता आपल्याला चिकन दमवर शिजून घ्यायचं आहे। येथे मी कढईवर झाकण ठेवलेलं आहे आणि कणिक घेतली आहे। आता वाफ जाऊ नये म्हणून मी सर्व बाजूंनी इथे कणिक लावून घेणार आहे।
कणिकाऐवजी येथे तुम्ही फॉईल पण लावून छान पॅक करून घेऊ शकता, म्हणजे त्यातून पण वाफ जाणार नाही आणि चिकन छान दमवर शिजेल. येथे मी कणिक सर्व झाकणला साईडने लावून घेतलेली आहे. आता आपण चिकन शिजून घेऊया. येथे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता मीडियम गॅस फ्लेमवर 15 मिनटं चिकन शिजून घेणार आहे. 10-15 मिनटं झालेली आहेत. आता ही कढई मी उतरून घेत आहे आणि यावर येथे मी लोखंडी तवा गरम करून घेतला आहे, तो ठेवून देऊ आणि त्यावर आता ही चिकनची कढई ठेवून देऊया. गरम तव्यावर ही कढई ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम मी इथं सर्वात कमी ठेवली आहे. आता 20-25 मिनटं येथे मी दमवर चिकन छान शिजून घेणार आहे. पंचवीस मिनटं झालेली आहेत. आता आपण याला लावलेली कणिक काढून घेऊ. एकदम लो गॅस फ्लेमवर आपण याला 25 मिनिटे छान शिजून घेतलेलं आहे. मध्ये आपण एकदा पण त्याला हलवलं नाही. सर्व कणिक काढून घेतली आहे. आता यावरचं झाकण काढून घेऊया. बघू शकता चिकनला खूप छान तरी आलेली आहे आणि चिकन पण छान शिजलं आहे. बघू शकता येथे आपली दमवर बनवलेली चिकन तयार आहे. खूप छान झालेलं आहे. खायला पण तितकंच टेस्टी झालेलं आहे. त्यासोबत खाण्यासाठी मी इथे पोळी आणि भात बनवला आहे. बघू शकता दमवर शिजवलेले आपले चिकन तयार आहे. खूप छान झालेला आहे. खायला पण खूप टेस्टी झाला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.